In this second lecture, we will deal with the human osteology and especially the functions of bones, as well as in the latter part of the lecture, we shall talk about the structure of cartilage. How exactly the structure of cartilage is present, because bones are not only making our skeleton, but cartilage also support it. Now let's talk about the functions of bones. Number one, function number one is protection. So as everybody knows, this bone is a very important part. It's a very hard structure present in our body. So it definitely helps to protect the internal delicate part, especially the bone marrow, which is present inside in the long bones. And when you talk about heart, when you talk about lungs, as well as your brain is also protected, as it is externally covered by the very hard bones. So protection is a very important concept regarding the bones. Then shape is the second function. Without bones, if we would have been there, we would have been not having any kind of shape. Rather, we should be only a massive structure. Only the muscles and the tissues will be there, and with that we don't get any kind of shape. Third one is a movement. Now having the bones inside the body also help in the movement. Now what is movement? Movement is a movement of a specific organ, or movement of a complete movement of the entire body from one place to other. So for this, bones are very much essential, because bones are get connected with each other, and they are connected by means of joints, and that's why they can move from one place to other. The whole body can move from one place to other with the help of the bones. So bones are, that is why, essential. Then synthesis of blood cells. What type of blood cells synthesized by the bones? Both the RBCs, WBCs, as well as platelets are prepared or synthesized by the bone marrow, which is present inside the bones, particularly in the long bones. Which are those bone marrows? These bone marrows are red bone marrow, which synthesize red blood cells, and yellow bone marrow, which synthesize or stores the fat, whereas WBCs and platelets are also arises from red bone marrow. So bone marrow is a very important part of our body, which is present inside the long bones, and it helps in synthesis of blood cells. Because we know that every blood cell has a particular lifespan. For example, red blood cells, they can live for 120 days. After completion of 120 days, they disappear. Then we can take WBCs. There are several types of WBCs, of course, and those WBCs are having different lifespan, but they are in very few days, 5 days, 7 days. Likewise, they have lifespan. So after completion of the lifespan, the new cell must be replaced to the first one. The new cell should be replaced. Then and then the blood, our blood is stored, or it can be worked in our blood vessels. It can run in our blood vessels, and conduction of gases take place, as well as what WBC do. WBC help in protecting our body from viruses, bacteria. So as they are soldiers, they should be replaced by the new WBCs. That's why synthesis of blood cells is a very important function. Next is a mineral storage.
mineral storage in the bones. The bones are they serve as an important storehouse of the minerals such as calcium and phosphorus. So calcium and phosphorus are very important elements or minerals which are making our bones sturdy or strengthened. So these minerals are also stored in the bones. Then storage of fat. As I told you, the yellow bone marrow storing the fatty content which is required in the bone marrow. So fat storage is also another important function played by the bones. And the last one is a role in acid base balance. Whenever there is a change in the pH take place in our blood, that is hydrogen ion concentration when changes, at that time autoregulatory activity come into play, and from bone some ions are diffused into the blood, and there is a acid base balance is maintained. It is also done by the kidneys obviously, but it is supplemented by the skeleton system also, or the bones also. Got it? These are very important functions played by the bones. I repeat for you, functions played by bones are protection, providing shape to our body, help in the movement from one place to other, synthesis of blood cells, mineral storage, fat storage, and of course role in acid base balance. These are the important functions played by the bones. After this, next slide. Is regarding cartilage. It is regarding cartilage. Now one part is a bone in the skeleton system and other part is a cartilage. So bones are very hard, they are very rigid, they are very tough, but cartilages are not that much tough, not rigid, but little bit flexible. Now where they are present, what are the different types of cartilage, and again what are the different functions played by the cartilage, that we shall discuss now onwards. So listen very carefully, and while you are listening, just go on writing also. Now cartilage, where we will talk about general structure in this slide. You can read out some points I have written here and just see the diagram over here. This diagram showing the sky blue colored cartilage present at the tip of the long bones. Especially this is a long bone of our leg. This is a long bone of our leg, and at the apex there is a presence of blue colored cartilage. Here also to the next bone, and at the tip of the next bone there is a cartilage. So these two cartilages help in smooth movement, smooth articulation during the movement of our body organs. Okay, let us talk about these points. Now cartilage is a firm structure, but it is a flexible, and it is also a connective tissue. Bone is also connective tissue, but this is also a connective tissue, and it is a flexible compared with the bones. Where it is located? It is located at the tip of the joints between bones, like this, tip of the joint and between two bones. It is also present in the rib cage, again at the apex region of the rib cage. रिब केज म्हणजे काय? रिब केज म्हणजे आपल्या छातीचा पिंजरा, ठीक आहे. जसं मगाशी आपण फंक्शन मध्ये बोललो की फंक्शन मध्ये सांगितलं की प्रोटेक्शन इज अ व्हेरी इम्पॉर्टंट फंक्शन. हाऊ इट इज प्रोटेक्टेड? रिब केज प्रोटेक्ट अवर हार्ट एज वेल एज लंग. छातीचा जो पिंजरा आहे तो बोन्सने तयार झालेला आहे.
की जो आपल्या हार्टला आणि लंगला प्रोटेक्ट करतो फ्रॉम एनी एक्सटर्नल इंजुरी. देन इयर, इयर ऑल्सो हॅव कार्टिलेज, एक्सटर्नल इयर पर्टिक्युलरली. तुम्ही आता व्हिडिओमध्ये मला बघत असाल तर बघा, आपण हे जे कान आहे ते कान जे आहेत ते कान कानाच्या एक्सटर्नल इयर जो आहे तो आपला बाहेरचा जो इयर आहे तो जो आहे तो मात्र फ्लेक्झिबल असतो, एकदम फ्लेक्झिबल असतो. त्याच्यामध्ये आत काय आहे तर ते कार्टिलेज आहे. नोज, ॲट द टिप ऑफ द नोज देअर इज अ प्रेझेन्स ऑफ कार्टिलेज. त्यामुळे नाकाचा जो शेंडा आहे आपला तो मुव्हेबल असतो, थोडासा हलू शकतो कारण तिथं कार्टिलेज आहे. देन ब्रॉन्कियल ट्यूब्स, म्हणजे आपल्या लंग्समध्ये असणारे जे ब्रॉन्का आहेत ते ब्रॉन्काय सुद्धा कार्टिलेजनस स्ट्रक्चरने बनलेले आहेत. इंटर व्हर्टिब्रल डिस्क, द डिस्क विच इज प्रेझेंट इन बिटवीन टू व्हर्टिब्रीज, म्हणजे आपल्या पाठीचा जो कणा आहे, मनका जो आहे तो जो आहे तो कशाने तयार झालेला आहे, त्याच्यामध्ये असणारे जे डिस्क आहेत मध्ये मध्ये दोन मणक्यांच्या मध्ये असणारे जे डिस्क आहेत त्या डिस्क ह्या कशा असतात, या कार्टिलेजने तयार झालेले आहेत किंवा त्या चकत्या आहेत कार्टिलेजनसच्या. इट इज प्रेझेंट इन एल्बो, इथे दाखवल्याप्रमाणे एल्बो, नी अँड अँकल. सो दीज आर द डिफरंट लोकेशन्स वेअर यू कॅन फाइंड कार्टिलेज. कार्टिलेज इज अ लेस फ्लेक्झिबल दॅन मसल, मसल हे जास्त फ्लेक्झिबल आहे कार्टिलेजपेक्षा, बट नॉट हॅ नॉट हार्ड ॲज हार्ड अँड रिजिड ॲज बोन, म्हणजे त्या बोन इतका हार्ड नाही आहे किंवा रिजिड नाही आहे, ते थोडंसं फ्लेक्झिबल आहे पण मसलपेक्षा कमी फ्लेक्झिबल आहे. नाउ दिस कार्टिलेज इज हॅव्हिंग डेन्स मॅट्रिक्स इन साईड इट, त्याच्या आत डेन्स मॅट्रिक असतं. And that is, that possess collagen fibers and elastic fibers. त्याच्यामध्ये प्रेझेंट काय आहे आतल्या बाजूला, इट हॅज collagen fibers and elastic fibers. एक मिनिट, ओके. देन नेक्स्ट इज मॅट्रिक्स प्रोड्यूस्ड बाय कॉन्ड्रोब्लास्ट कन्वर्टेड इन टू कॉन्ड्रोसाइट्स इन मॅच्युअर कार्टिलेज, म्हणजे याचं जी पायोनियर सेल आहे, सुरुवातीची जी सेल आहे त्याची, ती जी आहे ती कशी सेल आहे, कॉन्ड्रोब्लास्ट आहे, त्याला कॉन्ड्रोब्लास्ट म्हणायचं. ॲट द बिगिनिंग वेर इट इज व्हेरी मच फ्लेक्झिबल, इट इज ऑलमोस्ट अ सेमी सॉलिड इन फॉर्म अँड इट इज कन्व्हर्टेड इन टू कॉन्ड्रोसाइट्स, इट इज कॉन्ड्रोसाइट्स विच इज प्रेझेंट इन द मॅच्युअर कार्टिलेज. ती जास्त हार्ड असते कॉन्ड्रोसाइट्स. द सर्फेस इज कव्हर्ड बाय डेन्स इरेग्युलर कनेक्टिव्ह टिश्यूज कॉल्ड अज पेरिकॉन्ड्रियम. हे शब्द तुम्हाला थोडे लक्षात ठेवावे लागतील. पेरिकॉन्ड्रियम इज अ एक्सटर्नल लेअर, आउटर मोस्ट लेअर ऑफ द कार्टिलेज. जसं आपण मागच्या युनिटमध्ये बोलत होतो बघा, की स्ट्रॅटम कॉर्नियम इज आउटर मोस्ट लेअर ऑफ द स्किन, बरोबर आहे. तसंच इथं आउटर मोस्ट लेअर ऑफ द कार्टिलेज इज अ पेरिकॉन्ड्रियम. Perichondrium. Write it down in your notebook. Okay. Next, talk about its features. What are its features? This diagram you can see in the meantime. Thus, this diagram is a histological diagram or histological section of the cartilage, where there is a perichondrium at the top and chondroblast cells are present inside. These blue colored cells are present inside, those are chondroblast, and this faint blue colored is matrix, it is a extracellular matrix. These are the chondrocytes which are present well below, and it is surrounded by the lacunae. Theek hai, okay. Come back to this features. Cartilage has no blood vessels or lymphatics. जसं बघा, आपल्या इपिडर्मिसमध्ये एकही ब्लड वेसल पोचलेली नव्हती, तसंच कार्टिलेजमध्ये सुद्धा ब्लड वेसल्स नसतात किंवा लिम्फ वेसल्ससुद्धा नसतात. सेल्स ऑफ द कार्टिलेज रिसीव न्यूट्रिशन थ्रू डिफ्युजन फ्रॉम द मॅट्रिक्स, म्हणजे ह्या मॅट्रिक्समधून
मैट्रिक्स मधून त्या सेल्सना न्यूट्रिएंट्स प्रोवाइड केले जातात, ब्लड मधून ते देण्याची गरज असत नाही. स्लो हीलिंग प्रोसेस इज ऑब्जर्व इन द कार्टिलेज. म्हणजे जर एखाद्या ऍक्सिडेंटल केसमध्ये जर तुमच्या कार्टिलेजला दुखापत झाली, ब्रेक झालं, तर हिलिंग प्रोसेस मात्र अतिशय स्लो असते. त्याचं कारणच ब्लड सप्लाय असत नाही म्हणून. देर इज नो ब्लड सप्लाय, सो इट टेक्स लॉट ऑफ टाइम टू रिकवर फ्रॉम एनी इंजुरी. नाउ कार्टिलेज इज अ व्हेरी इनसेन्सिटिव्ह स्ट्रक्चर ॲज देर आर नो नर्व्स. जसं लिम्फ वेसल्स नाही आहेत, जसं ब्लड वेसल्स नाही आहेत, तसं इथं नर्वसुद्धा नाहीत. नर्वसुद्धा नाहीत म्हणजे तिथंपर्यंत जर काही सेन्सेशन पोचायचं असेल तर ते पोचवता येणार नाही. अ फायबरस मेम्ब्रेन सराउंड्स आउटर लेअर दॅट इज कॉल्ड एज पेरिकॉन्ड्रियम. दॅट वॉट वी आय टोल्ड यू अर्लियर ऑल्सो. दिस फायबरस स्ट्रक्चर, फायबर लाईक स्ट्रक्चर जे दाखवले तिथं येलो ग्रीन डार्क ब्लू कलरचे, हां, दीज आर पेरिकॉन्ड्रियम. आफ्टर कॅल्सिफिकेशन कॉन्ड्रोसाइट्स डाईज अँड कार्टिलेज कन्वर्टेड इन टू बोन्स. इन सम केसेस द लार्जर पार्ट ऑफ द कार्टिलेज, अर्लियर इट वॉज कवरिंग लॉट ऑफ बोनी स्ट्रक्चर, बट लॅटर ऑन ॲज द मॅच्युरिटी टेक प्लेस अँड दीज कॉन्ड्रोसाइट सेल्स डाईज, द होल कार्टिलेज इज कन्वर्टेड इन टू बोन्स. म्हणजे बघा, लहान मुलांच्या मध्ये जशी त्यांची मॅच्युरिटी येत जाईल किंवा जसे ते मोठे होत जातील तसे त्यांचे जे बोन्स आहेत त्या बोन्सची लेंथ वाढायला लागते. ती वाढत असताना त्यांच्या जर आधीचे तुम्ही बोन्स बघितले लहानपणीचे तर त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात कार्टिलेज असतं त्याच्या दोन्ही टोकाला. पण जसं जसं त्यांची त्यांचं वय वाढेल, ग्रोथ होत जाईल, तसे तसं त्या कार्टिलेजचं कन्वर्जन बोन्समध्ये व्हायला लागतं. हे कशामुळे होतं? इट इज ड्यू टू द कॅल्सिफिकेशन प्रोसेस टेकन प्लेस इनसाइड द कार्टिलेज अँड इट इज कन्वर्टेड. नाउ नेक्स्ट इज रिगार्डिंग टाइप्स ऑफ कार्टिलेज. ओके, टाइप्स ऑफ कार्टिलेज. देर आर थ्री डिफरंट टाइप्स ऑफ कार्टिलेजेस प्रेझेंट इन द ह्युमन बॉडी. वन इज hyaline cartilage, second is elastic cartilage, third is fibrous cartilage. I hope you can see this properly. Okay, the first hyaline cartilage, what is the location? Kutha aste hyaline cartilage. It is present between tip of ribs and bones of sternum. आता रिब्स म्हणजे आपल्या छातीचा पिंजरा, त्याच्यामध्ये असणाऱ्या ज्या रिब्स आहेत त्या रिब्सच्या टोकाला जिथं ते अटॅच झालेले आहेत स्टर्नमला, तर स्टर्नम वगैरे हे जे शब्द आहेत ते तुम्हाला पुढं समजत जातील. म्हणजे आपल्या इथं बघा, छातीचा जो पिंजरा आहे त्याच्या बरोबर मध्ये छातीवर आपली एक हार्ड प्लेट असते, तिथं सगळे जे रिब्स आहेत ते येऊन चिकटतात आणि त्याचा दुसरा एंड मागच्या बाजूला आपल्या मणक्याला अटॅच झालेला असतो. त्यामुळे एक प्रकारचं स्ट्रक्चर तिथं तयार होतं. तर तिथं असणारे हे जे रिब्स आहेत ते रिब्सच्या टोकांवर हायलाईन कार्टिलेज आहे. बोन्स ऑफ स्टर्नम, आता हे स्टर्नम हे आता मी जे म्हटलं छातीचा जो आपला समोरचा जे हाड आहे तिथं, देन कवरिंग bone surfaces at synovial joints. आता synovial joints कुठे आहेत? एल्बो मध्ये, नी मध्ये, म्हणजे आपल्या हाताच्या दोन मोठ्या लॉंग बोनच्या मध्ये, कोपर ज्याला म्हणतो आपण, हे कोपरा जो आहे त्या कोपराच्या मध्ये synovial joint आहे. तिथं असणारे जे दोन बोन्स आहेत लॉंग बोन्स त्याच्या टिपला हायलाईन कार्टिलेज प्रेझेंट आहे. तसंच गुडघ्यामध्ये सुद्धा आपल्या हायलाईन कार्टिलेज प्रेझेंट आहे. Now it supporting, it is also present supporting the larynx. Aapla je larynx hai, mhanje aapla jo voice box hai, voice box, to voice box cha tithe sudha cartilage structure present hai, mhanje hyaline cartilage. Trachea madhe hyaline cartilage hai, bronchi madhe hyaline cartilage hai, and it is also present at the
पार्ट ऑफ द नेझल सेप्टम, आपल्या नाकाच्या सेप्टम मध्ये सुद्धा, नाकाच्या टोकामध्ये असणार असं जे काही स्ट्रक्चर आहे इथं, की ज्याच्यामुळे आपल्या नाकाचं टोक जे आहे ते थोडस मूव होऊ शकतं, ते तिथं सुद्धा हायलाइन कार्टिलेज प्रेझेंट आहे. एक डायग्राम इथं छोटीशी दाखवलेलीच आहे बघा, कुठं एक्झॅक्टली ते प्रेझेंट असणार, हे गुडघ्याचा किंवा खोब्याचा भाग असू शकतो की जिथं कार्टिलेज प्रेझेंट आहे. नाव वॉट इज द स्ट्रक्चर यू कॅन सी हिअर, कॉन्ड्रोसाइट्स प्रेझेंट इन द लॅक्युनिन. दिस इज ॲक्च्युअल स्ट्रक्चर, दिस इज लिटल डायग्रामॅटिक वन. यू कॅन सी देर आर सो मेनी कॉन्ड्रोसाइट्स प्रेझेंट इन साइड विथ द मॅट्रिक्स. फंक्शन्स, इट प्रोव्हाइड स्टिफ बट व्हेरी स्टिफ बट समवॉट फ्लेक्झिबल सपोर्ट. इट रिड्यूसेस द फ्रिक्शन बिटवीन बोनी सर्फेसेस. दोन बोनी सर्फेसेसमध्ये फ्रिक्शन कमी करण्याचं काम या कार्टिलेजचं असतं. कारण जसं आता विचार करा, तुमच्या पायाच्या गुडघ्यामध्ये हे जर कार्टिलेज असेल आणि आपलं बॉडीचं जे वेट आहे ते गुडघ्यावर पडत असतं, जर तिथं कार्टिलेज नसतं तर आपल्या पायाची गुडघा जिथं आहे तिथं जिथं जो जॉईंट आहे त्या जॉईंटमध्ये दोन बोन्समध्ये घर्षण झालं असतं, दोन बोन्समध्ये फ्रिक्शन झालं असतं मोठ्या प्रमाणात, आणि त्या तुमच्या बॉडी वेटमुळं तुमचे गुडघेत लवकर दुखायला सुरुवात झाली असते अर्ली एजमध्येच. पण जसं तुमचं वय वाढतं तसं हळूहळू ती पेन्स तुम्हाला जाणवायला लागतात. पण तुमच्या वयाचं आता फॉर एक्झाम्पल तुमच्या एजमध्ये गुडघे दुखत नाहीत, कारण त्या गुडघ्यांच्या सर्फेसेसना हे कार्टिलेजेस प्रेझेंट आहेत आणि ते दोन कार्टिलेजमध्ये सुद्धा डिफरन्स आहे किंवा जो स्पेसमध्ये प्रेझेंट आहे स्पेस, त्या स्पेसमध्ये फ्लुईड आहे, त्याला आपण सायनोव्हियल फ्लुईड असं म्हणतो. पण जसं वय वाढत जाईल तसं ते दोन्ही बोन्स हे एकमेकाकडे यायला लागतात, एकमेकाकडे जॉईन व्हायला लागतात आणि ते मग एकमेकावर फ्रिक्शन व्हायला लागतं, घासायला लागतं. पण जरी ते एकमेकावर घासायला लागले तरीसुद्धा पहिल्यांदा ते कार्टिलेज टू कार्टिलेज फ्रिक्शन होत असल्यामुळं तुम्हाला पेन्स होत नाहीत, कारण तिथे नर्व्स नाही आहेत, ब्लड वेसल्स नाही आहेत, लिम्फॅटिक वेसल्स नाही आहेत, येते लक्षात, त्यामुळे तिथं तुम्हाला पेन्स होणार नाही. पण ज्या वेळेला त्या कार्टिलेजेसचा भोगा होतो किंवा ते कार्टिलेज तुटतं फुटतं आणि बोन्स तुमचे एकमेकाला घासायला लागतात, त्यावेळेला मात्र तुमचे पेन्स वाढायला लागतात किंवा सांधेदुखी ज्याला आपण म्हणतो गुडघेदुखी ती वाढायला लागते. सो इट वॉज अबाउट हायलाइन कार्टिलेज. सेकंड इज इलॅस्टिक कार्टिलेज, त्याच्या नावातच आहे, जास्त इलॅस्टिसिटी जिथं गरज आहे तिथं ते असणार आहे. व्हॉट इज द लोकेशन? ऑरिकल ऑफ एक्सटर्नल इयर, म्हणजे आपला जो कान आहे, म्हणजे कानाचं जे स्ट्रक्चर आहे बाहेरचं एक्सटर्नल इयर, तिथं हे कसंही आपण दुमडू शकतो तो कान, त्याचं कारण म्हणजे तिथं असणारं कार्टिलेज, दॅट इज इलॅस्टिक कार्टिलेज. इट इज प्रेझेंट ॲट द इपिग्लॉटिस. इपिग्लॉटिस इज द कव्हरिंग ओव्हर द ग्लॉटिस. आता एक ग्लॉटिस कुठं आहे? ग्लॉटिस इज अ ओपनिंग ऑफ द आपला जो ट्रकिया असतो, ट्रकिया, लंगचा जो ट्रकिया आहे, त्या ट्रकियल ओपनिंग जे आहे त्या ओपनिंगला ग्लॉटिस म्हणतात, आणि त्याच्यावर असं झाकण असतं एक, ते झाकण म्हणजे इपिग्लॉटिस. आणि हे जे तयार झालेलं असतं हे सुद्धा इलॅस्टिक कार्टिलेजमुळं, ज्याच्यामुळं ते अतिशय क्विकली ओपन होतं आणि बंद होतं. ज्या वेळेला आपल्याला ठसका लागतो पाण्याचा थेंब किंवा फूडचा एखादा पार्टिकल तिथं जात असतो, त्यावेळेला ते इपिग्लॉटिस त्याला असं थाड करून उडवून लावतं, बाहेर फेकून ते देतं. आणि ते कधी शक्य होतं? वाय इट इज पॉसिबल ओनली? इट इज ड्यू टू इट्स इलॅस्टिसिटी. इट इज प्रेझेंट इन ऑडिटरी ट्यूब, आतल्या बाजूला इंटरनल इयर जो आहे तिथं सुद्धा इलॅस्टिक कार्टिलेज प्रेझेंट आहे. इट इज प्रेझेंट इन द क्युनिफॉर्म कार्टिलेज ऑफ द लॅरिंग्स. लॅरिंग्समध्ये म्हणजे आपल्या व्हॉइस बॉक्समध्ये एक युनिफॉर्म कार्टिलेज लोकेशन आहे, तिथं इलॅस्टिक कार्टिलेज प्रेझेंट आहे. दॅट हेल्प्स टू increase the sound, reduce the sound, so it provide the elasticity. So what is the functions? It provides support but tolerates distortion without damage and returns to original shape. This is very important. Ya diagram madhe kan dakhavlela bagh mudda, kanacha kasehi tumhi dumadla tari sudha te kan parat ekda normal hota,
त्याचं कारण म्हणजे हॅव्हिंग दिस रिस्टोरेशन कपॅसिटी, परत एकदा रिस्टोअर तो होऊ शकतो. फायबरस कार्टिलेज इज अ थर्ड टाईप ऑफ कार्टिलेज विच इज प्रेझेंट हिअर, इट इज इन इन द पॅड्स विदिन नी जॉईंट्स. इट इज प्रेझेंट बिटवीन प्युबिक बोन्स ऑफ द पेल्विस अँड प्रेझेंट इन द इंटरवर्टिबल डिस्क. जिथं जिथं फायबरस स्ट्रक्चर जास्त गरजेची गरज आहे त्या ठिकाणी ते प्रेझेंट आहेत. पॅड्स विद इन द नी जॉईंट, आत नी जॉईंटच्या आतल्या बाजूला फायबरस स्ट्रक्चर प्रेझेंट आहे. ओके, आय विल कम बॅक अगेन.